पुण्यातल्या निलेश चव्हाण शस्त्र परवाना प्रकरणात एक मोठी बातमी आहे। या प्रकरणामध्ये आता माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांचं नाव चर्चेत आले। पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारल्यानंतर निलेश चव्हाणला गृहराज्यमंत्र्यांच्या सुनावणीत शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर आली। निलेश चव्हाणने 13 डिसेंबर 2021 रोजी पुणे पोलिसांकडे शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता। मात्र पुणे पोलिसांनी मार्च 2022 मध्ये अर्ज नामंजूर केला। त्या विरोधात निलेश चव्हाण यांनी तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या कार्यालयात अपील केले। त्यावर सुनावणी होऊन जून 2022 रोजी थेट मंत्रालयातून निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्यासाठी पुणे पोलिसांना लेखी निर्देश आले। पण त्याच दरम्यान निलेश चव्हाणवर पत्नीकडूनच बलात्काराचा गुन्हा दाखल झाला। त्या काळात निलेश चव्हाण तब्बल 4 महिने फरार होता। वारजे पोलिसांनी निलेश चव्हाणच्या विरोधात वॉन्टेड पोस्टर सुद्धा प्रसारित केलं होतं। मग तरी सुद्धा निलेश चव्हाणला शस्त्र परवाना नेमका कुणाच्या आशीर्वादाने मिळाला असा प्रश्न आता उपस्थित होतो।